In today's lecture, we have to start the next point is quartile for ungrouped data. लास्ट लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं होतं तर क्वार्टाईल फॉर रॉ डेटा. नेक्स्ट क्वार्टाईल फॉर अनग्रुप्ड डेटा. क्वार्टाईलची डेफिनेशन काय आहे तर क्वार्टाईल मीन्स डिवाइड द व्हेरिएट्स इंटू 4 इक्वल पार्ट्स. म्हणजे 4 इक्वल पार्ट्स मध्ये काय करायचे ऑब्झर्वेशनला डिवाइड करायचे. तर ह्या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत तर क्वार्टाईल फॉर ग्रुप्ड डेटा. ग्रुप्ड डेटामध्ये काय दिलेलं असेल तुम्हाला x1 x2 अप टू सॉन xn आर द मिड व्हॅल्यूज ऑफ द क्लास इंटरवल. म्हणजे तुम्हाला क्लास इंटरवल दिलेला असेल आणि त्याच्यासोबत काय असेल आणखी f1 f2 अप टू सॉन fn बी देअर करस्पॉन्डिंग स्टेप फर्स्ट फाइंड आउट फाइंड कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. सेकंड फाइंड n बाय 4. आता क्वार्टाईल काय होतो तर 4 पार्ट्स मध्ये डिवाइड होतो. म्हणजे क्वार्टाईल 4 पार्ट मध्ये डिवाइड झाल्यानंतर काय येणार आहे Q1 Q2 Q3 आणि Q4. तर Q1 हे काय आहे फर्स्ट क्वार्टाईल, Q2 हे काय आहे मीडियन, Q3 थर्ड क्वार्टाईल आणि Q4 काय तर ही सिरीज नाहीये कारण 4 ला 4 काय होतो कॅन्सल होतो. तर 4 हा नंबर हा डिवाइड होत नाहीये. आणि Q1 आणि Q3 हे फक्त काय आहेत क्वार्टाईल आहेत. आता तुम्हाला ग्रुप्ड डेटा मध्ये क्वार्टाईलचा फॉर्म्युला आहेत तर ते दोन फॉर्म्युले असणार आहेत. कोणते कोणते तर फर्स्ट क्वार्टाईल आणि थर्ड क्वार्टाईल. तर फर्स्ट क्वार्टाईल म्हणजे थर्ड स्टेप Q1 class is a class interval corresponding to the value of the cumulative frequency just greater than or equal to n by 4. आपण मीडियन मध्ये मोड मध्ये काय केलं होतं ग्रुप्ड डेटा मध्ये तर फक्त कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा टेबल पहिला क्लास इंटरवल सिलेक्ट केला. कम्युलेटिव्ह जस्ट ग्रेटर n by 2 असेल कारण मीडियन काय पार्ट्स मध्ये फक्त डिवाइड होतो म्हणून n by 2 चेक केला तिथं. त्याच्या करस्पॉन्डिंग जो क्लास इंटरवल असेल तो आपण तिथं घेतला. त्याचं लोअर लिमिट अप्पर लिमिट सेम फॉर्म्युला आहे क्वार्टाईल मध्ये. Q1 class is a class interval corresponding to the value of the cumulative frequency just greater than or equal to n by 4. इथे n by 4 का घेतला 4 का घेतलेला आहे तर क्वार्टाईल हा काय होतो 4 पार्ट्स मध्ये डिवाइड होतो आणि n म्हणजे काय असणार आहे तर टोटल फ्रिक्वेन्सी. आणि फोर्थ काय असणार आहे Q3 class is the class interval corresponding to the value of the cumulative frequency greater than 3n by 4. कारण फॉर्म्युला काय आहे रॉ डेटा मध्ये क्वार्टाईलचा तर Q3 is equal to 3 into bracket n plus 1 divided by 4 ऑब्जेक्शन. पण डेटा मध्ये काय घेतो फक्त n by 2 n by 4 पण इथं 3n by 4 का घेतलेला आहे तर इथं Q3 आहे कारण आपण काय करतोय त्याचं थर्ड क्वार्टाईल फाइंड करतो म्हणून 3n by 4. आता Q1 चा फॉर्म्युला काय असणार आहे जर तुम्हाला सांगितलं फर्स्ट क्वार्टाईल फाइंड आउट करा तर Q1 is equal to n1 plus n by 4 minus m1 divided by f1 into c1. जरी तुम्ही हा फॉर्म्युला मीडियन सारखा लिहिला तरी चालेल किंवा मोड सारखा असणार आहे Q1 is equal to n by 4 मायनस m1 इथं काय घेतो आपण कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी आणि डिवाइडेड बाय f1. f1 म्हणजे काय असतं f म्हणजे फ्रिक्वेन्सी. मग तो मीडियन क्लास असेल मॉडेल क्लास असेल किंवा क्वार्टाईल क्लास असेल इंटू C1. C1 म्हणजे काय तर तिथं C असेल म्हणजे क्लास विड्थ. इथं फक्त दोन फॉर्म्युले दिलेले आहेत Q1 आणि Q3 म्हणून Q1 चा फॉर्म्युला L1 plus n by 4 minus m1 divided by f1 into c1 आणि Q3 म्हणजे थर्ड क्वार्टाईल म्हणून काय लिहिला L3 plus आता n by 4 येणार नाही इथं कारण थर्ड क्वार्टाईल काय येणार आहे 3n by 4 minus m3 divided by f3 into c3 where L1 is equal to lower limit of क्वार्टाईल क्लास लिहिलं तरी चालेल किंवा लोअर लिमिट ऑफ फर्स्ट क्वार्टाईल क्लास. m1 is equal to cumulative frequency of first quartile class. f1 is equal to frequency of
first quartile class. C1 is equal to class interval or class width of first quartile class. L3 means lower limit of third quartile class. M3 means cumulative frequency of third quartile class. F3 means frequency of third quartile class. And C3 means class width or class interval of third quartile class. इथं दोन फॉर्म्युले दिलेले आहेत Q1 आणि Q3. Q1 म्हणजे फर्स्ट क्वार्टाईल, Q3 म्हणजे थर्ड क्वार्टाईल. First example, calculate the lower and upper quartile from the following data. आता लोअर क्वार्टाईल म्हणजे Q1 हे लोअर आणि अप्पर म्हणजे Q3 आणि Q2 काय असणार आहे, मीडियन असणार आहे. तर काय दिलं असेल तुम्हाला ग्रुप डेटा मध्ये मार्क्स आणि फ्रिक्वेन्सीज असतील, म्हणजे क्लास इंटरवल असेल तो. तर क्लास इंटरवल काय दिलेला आहे तुम्हाला 0 to 10, 10 to 20, 20 to 30, 30 to 40, 40 to 50, 50 to 60, 60 to 70, 70 to 80. आणि फ्रिक्वेन्सीज काय दिलेल्या आहेत तर 5, 7, 8, 12, 28, 22, 10, 8. सोल्युशन मध्ये काय तुम्हाला फाइंड आउट करायचं तर मार्क्स, फ्रिक्वेन्सी. इथं मिड व्हॅल्यूज फाइंड आउट केला तरी चालेल. आता म्हणजे टेबल मध्ये आणखी एक व्हॅल्यू येईल तर xi ची येईल 0 to 10 मध्ये. xi काय येणार आहे म्हणजे मिड व्हॅल्यू 5 येणार आहे. 10 to 20 मध्ये काय येणार आहे 15 येणार आहे. xi इथं लागत नाहीये, फक्त कशामध्ये लागतो तर मीन आणि मीडियन किंवा हार्मोनिक मीन, जॉमेट्रिक मीन मध्ये. इथं फक्त कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लागते. आता fi म्हणजे फ्रिक्वेन्सीज काय आहेत 5, 7, 8, 12, 28, 22, 10, 8. मग समेशन काय येणार आहे, समेशन ऑफ fi इज इक्वल टू 100. CF means community less than. Community frequency सांगितलेली आहे कशी फाइंड आउट करायची. 5 as it is, 5 plus 12, 12 plus 20, 20 plus 12, 32, 32 plus 28, 60, 60 plus 22, 82, 82 plus 10, 92, 92 plus 8, 100. म्हणजे n काय झाला 100. n म्हणजेच काय असणार आहे टोटल फ्रिक्वेन्सी. तर ती मिळालेली आहे 100. आता तुम्हाला काय करायचंय लोअर आणि अप्पर क्वार्टाईल. तर लोअर क्वार्टाईल मध्ये काय, लोअर मध्ये Q1 येणार, अप्पर मध्ये Q3 येणार. तर Q1 चा फॉर्म्युला काय लागते तर n/4 आणि Q3 मध्ये काय येणार आहे 3n/4. कारण आपण काय बघतो कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जस्ट ग्रेटर दॅन चेक करतो आणि त्याच्या करस्पॉन्डिंग काय घेतो क्लास इंटरवल घेतो. आता इथे n/4 ऑब्झर्वेशन बघायचं काय आहे तर म्हणजे काय 100 divided by 4. 100 divided by 4 म्हणजे 25. आता 25th ऑब्झर्वेशन चेक करायचं कुठं तर कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मध्ये. फ्रिक्वेन्सी मध्ये 25th आहे का ऑब्झर्वेशन नाहीये, 20 आहे, पण 20 काय आहे हे लेस दॅन आहे. तर कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ग्रेटर दॅन चेक करायची. 25th नंतर कोणती येणार आहे 32. मग 32 हा काय झाला फक्त क्वार्टाईल क्लास. आता 32 हा झाला क्वार्टाईल क्लास झाला. त्याच्या करस्पॉन्डिंग चेक करायचं तुम्हाला क्लास इंटरवल. तर तो क्लास इंटरवल कोणता आहे 30 to 40. मग 30 to 40 हा झालेला आहे तर क्वार्टाईल क्लास झालेला आहे. आता Q1 चा फॉर्म्युला म्हणजे फर्स्ट क्वार्टाईल किंवा लोअर क्वार्टाईल. तर Q1 is equal to L1 plus n/4 minus M1 divided by F1 into C1. L1 म्हणजे काय येणार लोअर लिमिट ऑफ क्वार्टाईल क्लास. तर जो क्वार्टाईल क्लास सिलेक्ट केलेला आहे त्याचं लोअर लिमिट म्हणजे कुठला येणार आहे 30. कारण क्लास इंटरवल कोणता आहे 40. मग 30 हा लोअर आणि 40 हा अप्पर. तुम्हाला कोणता लागतोय लोअर लिमिट. लोअर लिमिट काय आहे 30 म्हणजे L1 ची व्हॅल्यू काय आली तिथं
30 मिळाली. M1 म्हणजे काय, कम्युनिटी फ्रिक्वेन्सी लेस दॅन क्वार्टाईल क्लास. आता कम्युनिटी फ्रिक्वेन्सी कोणती घेतलेली तुम्ही, कोणता क्लास घेतलाय तर 32. 32 पेक्षा जस्ट लेस दॅन, मग ती कोणती आहे 20. म्हणून कम्युनिटी फ्रिक्वेन्सी काय मिळाली, M1 इज इक्वल टू 20. F1 म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी ऑफ क्वार्टाईल क्लास. फ्रिक्वेन्सी काय क्वार्टाईल क्लासची तर 12 आहे, म्हणून F1 ची व्हॅल्यू काय मिळाली तिथं 12 मिळाली. आणि C1 म्हणजे काय तर क्लास विड्थ और क्लास इंटरवल ऑफ क्वार्टाईल क्लास. क्लास विड्थ आणि क्लास इंटरवल म्हणजेच काय असणार आहे तर त्यांचा जो डिफरन्स आहे तो, तर 30 to 40 मध्ये कितीचा डिफरन्स आहे तर 10चा, म्हणून व्हॅल्यू काय मिळाली तिथं 10 मिळाली तुम्हाला. आता फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू फक्त सबस्टिट्यूट करायची. Q1 इज इक्वल टू L1 ची व्हॅल्यू 30 प्लस N/4 म्हणजे N ची व्हॅल्यू 100. N ची व्हॅल्यू 100 का, तर N म्हणजे फ्रिक्वेन्सी असते, 100/4 मायनस F1 म्हणजे फ्रिक्वेन्सी काय आहे तर 20, म्हणून काय लिहिलं 20 डिवायडेड बाय F1. F1 म्हणजे फ्रिक्वेन्सी आली डिवायडेड बाय 12 इंटू क्लास विड्थ काय आहे 10, म्हणून इंटू 10. 30 प्लस 100 डिवायडेड बाय 4 म्हणजे 25 मायनस 20 डिवायडेड बाय 12 इंटू 100. मग 30 प्लस 25 मायनस 20 5 divided by 12 into 10. Q1 is equal to 30 plus 5 into 10, 50. 50 divided by 12. 50 divided by 12 division त्याच्यामध्ये 30 करायचा, ऍड करायचा, म्हणजे फायनल आन्सर काय मिळेल 34.70. Q1 ची व्हॅल्यू काय मिळाली फायनली 34.70. मध्ये चेक करावं लागेल 3 डिवायडेड बाय 4. मग 3 into 100 divided by 4. 3 into 100 300 divided by 4 म्हणजे 75th ऑब्झर्वेशन. आता चेक 7th ऑब्झर्वेशन. आता 75th ऑब्झर्वेशन काय आहे काय झाला 25 पेक्षा लहान, तर जस्ट ग्रेटर दॅन चेक करायचं आता, कारण 75th ऑब्झर्वेशन आलेला म्हणजे काय येणार तिथं 82, कारण 75 पेक्षा 82 काय आहे ग्रेटर आहे. मग 82 त्याच्या करस्पॉन्डिंग काय चेक करायचे तर क्लास इंटरवल. मग क्लास इंटरवल कोणता आहे तिथं 50 to 60. हा काय झाला क्वार्टाईल क्लास, जो Q1 चा होता तो फर्स्ट क्वार्टाईल क्लास, आणि हा 82 चा आहे तो काय आहे थर्ड क्वार्टाईल क्लास. कारण काय फाइंड आउट करायचे तुम्हाला आता तर अप्पर क्वार्टाईल. आता 50 to 60 काय झाला क्वार्टाईल क्लास. मग Q3 is equal to L3 plus 3n/4 minus M1 divided by F1 into C3. आता L3 म्हणजे काय लोअर लिमिट ऑफ थर्ड क्वार्टाईल क्लास, तर लोअर लिमिट काय 50, म्हणून व्हॅल्यू काय सबस्टिट्यूट केली तिथं 50 प्लस 3n/4. इथं तुम्ही फर्स्ट फाइंड आउट केलं आहे 3n/4 म्हणजे काय आलं 75th, किंवा इथं सेपरेट सॉल्व्ह केलं तरी चालेल 3 into 100 divided by 4 मायनस M1 म्हणजे काय येणार आहे कम्युनिटी फ्रिक्वेन्सी लेस दॅन कोणती होती 60 होती, म्हणून तिथे काय लिहिली 60 डिवाइडेड बाय F1 म्हणजे फ्रिक्वेन्सी ती काय मिळाली 22 इंटू C3 म्हणजे क्लास विड्थ काय आहे 10, म्हणून इंटू 10.
But Q3 is equal to 50 plus 75 minus 60 divided by 22 into 10 is equal to 50 plus 75 minus 60 म्हणजे 15 divided by 22 into 10. 50 plus 15 into 10 150 divided by 22. Q3 is equal to 50 plus 150 divided by 22 जे मिळेल ते आणि त्याच्यामध्ये 50 काय करायचं फक्त ऍड करायचे तिथं म्हणजे काय मिळेल फायनल आन्सर तुम्हाला 56.81. 150 divided by 22 6.81 and 6.1 50 म्हणजे 6.81. Next example, find upper quartile of the following class interval काय मला frequency दिलेले आहे 0 to 10, 10 to 20, 20 to 30, 40, 40 to 50. frequency काय आहे 3, 2, 5, 4. सोल्युशन मध्ये काय फाइंड करायचं आहे Q1 आणि Q3. Q3 काय आहे अप्पर क्वार्टाईल, Q1 काय आहे तर लोअर क्वार्टाईल. आता क्लास इंटरवल 0 to 10, 10 to 20, 20 to 30, 30 to 40, 40 to 50. आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे काय असणार आहे F आहे तर 3, 2, 4 16 आणि कम्युनिटी फ्रिक्वेन्सी लेस दॅन 3, 3 plus 2 5, 5 plus 5 10, 10 plus 4 14, 14 plus 2 16 म्हणजे n काय मिळाला 16. n म्हणजेच समेशन ऑफ F आहे म्हणजे टोटल फ्रिक्वेन्सी असणार. तुम्हाला Q1 साठी n by 4th ऑब्झर्वेशन चेक करायचं n by 4th म्हणजे 16 by 4th म्हणजे काय मिळेल 4th ऑब्झर्वेशन. आता 4th ऑब्झर्वेशन कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मध्ये चेक करायचा 4 कुठं आहे 3 काय आहे लेस दॅन आहे आणि 5 काय ग्रेटर दॅन म्हणजे जस्ट ग्रेटर दॅन व्हॅल्यू 4 पेक्षा कोणती येणार आहे 5. मग 5 हा काय झाला तर क्वार्टाईल क्लास फर्स्ट क्वार्टाईल क्लास त्याच्या करस्पॉन्डिंग काय घेणार आहे तुम्ही क्लास इंटरवल तर कुठले 10 to 20. 10 to 20 हा काय झाला फर्स्ट क्वार्टाईल क्लास. तर 10 to 20 हा काय झाला क्वार्टाईल क्लास. मग Q1 चा फॉर्म्युला काय Q1 is equal to L1 plus n by 4 minus m1 divided by f1 into c1. L1 means लोअर लिमिट तर लोअर लिमिट काय आहे 10 प्लस n ची व्हॅल्यू काय मिळाली समेशन ऑफ fi तर 16 म्हणून 16 डिवाइडेड बाय 4 मायनस m1 म्हणजे काय कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन म्हणजे जो क्वार्टाईल क्लास सिलेक्ट केलेला होता क्वार्टाईल क्लास कोणता होता तर 5 चा तर त्याच्यापेक्षा लेस काय येणार कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी 3 आहे कायला 3 डिवाइडेड बाय f1. f1 मी फ्रिक्वेन्सी ऑफ फर्स्ट क्वार्टाईल क्लास तर त्याची फ्रिक्वेन्सी काय आहे 2 आहे म्हणून काय लिहिला डिवाइडेड बाय 2 इंटू c1. c1 म्हणजे क्लास विड्थ तर क्लास इंटरवल काय दिला 0 to 10, 10 to 20. 10 to 20 मध्ये कितीचा डिफरन्स आहे तर 10 चा म्हणून इंटू 10. नेक्स्ट Q1 is equal to 10 plus 16 by 4 means 4 minus 3 divided by 2 into 10. Next 10 plus 4 minus 3 1 by 2 into 10. Next 1 by 10 2 नी डिवाइड करा म्हणजे काय मिळणार इथं 5 आणि 10 plus 5 15 म्हणजे फर्स्ट क्वार्टाईल काय मिळाला किंवा लोअर क्वार्टाईल हा 15 मिळाला. आता काय फाइंड करायचं तुम्हाला अप्पर क्वार्टाईल. अप्पर क्वार्टाईल म्हणजे काय असणार आहे Q3 तर Q3 साठी काय लागणार आहे 3n by 4th लागणार आहे. तिथं 3n by 4 4 पार्ट्स मध्ये डिवाइड होतं म्हणून डिवाइडेड बाय 4 आणि n काय असणार आहे जेवढे ऑब्झर्वेशन दिलेले असणार आहे तो म्हणजे फ्रिक्वेन्सीची सम ती n आणि 3 का लिहिला तर तिथं Q3 फाइंड करायचे म्हणजे थर्ड क्वार्टाईल आहे म्हणून 3. मग 3 इंटू याची व्हॅल्यू काय 16 डिवाइडेड बाय 4 16 इंटू 3 डिवाइडेड बाय 4 4 ना 16 ला डिवाइड करा 4 मिळेल आणि 4 इंटू 3 12. आता 12 चेक करायचं तिथं
आता तिथे 12th ऑब्झर्वेशन चेक करायचं, तर 10 हा काय झाला, कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन जस्ट ग्रेटर दॅन म्हणजे कोणता आहे 14. मग 14 हा काय झाला, तर थर्ड क्वार्टाईल क्लास. त्याच्या करस्पॉन्डिंग क्लास इंटरवल चेक करायचा, म्हणजे 30 to 40 हा काय झाला, तर थर्ड क्वार्टाईल क्लास. आता फॉर्म्युला काय असणार आहे, Q3 इज इक्वल टू L3 प्लस 3n/4 मायनस M3 डिवायडेड बाय F3 इंटू C3. आता L3 मीन्स काय आहे, लोअर लिमिट ऑफ क्वार्टाईल क्लास, तर लोअर लिमिट काय येणार आहे 30 येणार आहे. M3 म्हणजे काय, कम्युनिटी फ्रिक्वेन्सी लेस दॅन क्वार्टाईल क्लास. आता 14 हा काय झालेला आहे, आपण थर्ड क्वार्टाईल क्लास सिलेक्ट केलेला आहे, त्याच्यापेक्षा लेस दॅन कम्युनिटी फ्रिक्वेन्सी म्हणजे कोणती आहे, तर 10. म्हणून M3 ची व्हॅल्यू काय मिळणार आहे 10. F3 म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी ऑफ थर्ड क्वार्टाईल क्लास, तर 14 च्या करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सी काय आहे 4. म्हणून 4 ही काय झाली फ्रिक्वेन्सी. आणि क्लास विड्थ किंवा क्लास इंटरवल म्हणजे डिफरन्स काय सेमच आहे, तो कितीचा आहे तर 10 चा. म्हणून C3 ची व्हॅल्यू काय मिळाली 10. आता फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचं, Q3 इज इक्वल टू 30 प्लस 12 मायनस 10 डिवाइडेड बाय 4 इंटू 10. 30 plus 12 minus 10 2 divided by 4 into 10. 30 plus 2 into 10 20 divided by 4. 4 ने 20 ला डिवाइड करा म्हणजे काय मिळणार तिथं 5 आणि 30 प्लस 5 35 म्हणजे Q1 काय मिळाला 15 आणि Q3 काय मिळाला 35. क्वार्टाईल मध्ये आपण काय बघितलेलं, क्वार्टाईल फॉर रॉ डेटा, क्वार्टाईल फॉर अनग्रुप्ड डेटा आणि क्वार्टाईल फॉर ग्रुप्ड डेटा. क्वार्टाईल फॉर रॉ डेटा मध्ये फक्त काय केलेलं होतं, Q1 आणि Q3 फाइंड आउट केली. Q1 काय येणार आहे, साईज ऑफ n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन आणि Q3 काय होता 3 into bracket n+1 divided by fourth observation. क्वार्टाईल फॉर अनग्रुप्ड डेटामध्ये काय दिलेलं होतं तुम्हाला, ऑब्झर्वेशन दिलेले असतील आणि करस्पॉन्डिंग काय असतील फ्रिक्वेन्सी. n काय असणार आहे, n म्हणजे समेशन ऑफ fi म्हणजे टोटल फ्रिक्वेन्सी असणार आहे. जर n हा ऑड असेल तर Q1 Q3 काय होते, Q1 काय होता साईज ऑफ n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन आणि Q3 काय होता साईज ऑफ 3 into bracket n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. आणि इवन असेल तर काय होतं Q1 साईज ऑफ n बाय फोर्थ ऑब्झर्वेशन आणि Q3 साईज ऑफ 3n बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. फक्त कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जस्ट ग्रेटर दॅन चेक करायचे आणि त्याच्या करस्पॉन्डिंग जो एक्स असेल तो म्हणजे काय असणार आहे फर्स्ट क्वार्टाईल अँड थर्ड क्वार्टाईल. आणि क्वार्टाईल फॉर अनग्रुप्ड डेटामध्ये काय आहे फॉर्म्युला आहे, फक्त क्वार्टाईल क्लास हा काय करायचे तुम्हाला सिलेक्ट करायचे, तो कशावरून तर कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जस्ट ग्रेटर दॅन. आता नेक्स्ट पॉइंट आहे तो डेसाईल. Decile means divide the variates into 10 equal parts. Quartile means 4 equal parts. Median means 2 equal parts. Decile means 10 equal parts. Decile means divides the variates into 10 equal parts. इथं काय होतं डेसाईल मध्ये, क्वार्टाईलचं नोटेशन काय आहे Q आहे आणि डेसाईलचं नोटेशन काय असणार आहे तर D असणार आहे. तर तो काय होतो 10 इक्वल पार्ट्स मध्ये काय करतो डिवाइड करतो, म्हणजे व्हॅल्यूज काय येणार 10 इक्वल पार्ट्स मध्ये D1 D2 D3 D4 अप टू सॉन D10 पर्यंत. पण D10 आपल्याला फाइंड आउट करता येणार नाही कारण की सिरीज काय होती कंप्लीट होत नाही. आपण काय घेतो D10 इज इक्वल टू 10 इंटू ब्रॅकेट n+1 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. तर 10 ला 10 काय होतो हा कॅन्सल होतो, त्यामुळे सिरीज आपण फाइंड आउट करताना क्वेश्चन मध्ये फक्त काय करायचं 1 to 9 पर्यंतच काय करायचे डेसाईल फाइंड आउट करायचे. आपण सेम कशामध्ये केलेलं क्वार्टाईल मध्ये काय होतं 4 पार्ट्स मध्ये डिवाइड होतो, म्हणजे Q1 Q2 Q3 Q4. पण Q4 आपण काय करतो फाइंड आउट करू शकत नाही कारण 4 ला 4 काय होतं त्यावेळी कॅन्सल होतो, म्हणून आपण फक्त Q1 Q2 आणि Q3 फक्त काय करू शकतो फाइंड आउट करू शकतो. सेम आहे डेसाईल मध्ये D1 to D9 आपण फक्त काय करू शकतो डेसाईल फाइंड आउट करू शकतो. तर फर्स्ट काय डेसाईल फॉर रॉ डेटा सेमच आहे. अरेंज द डेटा इन असेंडिंग ऑर्डर, म्हणजे तुम्हाला x1 x2 अप टू सॉन xn हे काय दिलेले असतील ऑब्झर्वेशन दिलेले असतील आणि n काय असणार आहे टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन असणार, म्हणजे जेवढे ऑब्झर्वेशन दिलेले आहेत तेवढे फक्त काय करायचे तुम्हाला काउंट करायचे ते. आणि फॉर्म्युला काय dk इज इक्वल टू k इंटू ब्रॅकेट n+1 डिवायडेड बाय 10th ऑब्झर्वेशन.
डी के लिहिलेलं आहे, कारण के म्हणजे काय असणार आहे. आता सपोज तुम्हाला D1 फाइंड करायचं आहे, तर D1 इज इक्वल टू 1 इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवायडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. किंवा सपोज सांगितलं तुम्हाला D5 फाइंड आउट करा. मला कोणताही फाइंड आउट सांगतील. क्वार्टाईल मध्ये फक्त काय फाइंड आउट करायचंय, तर अप्पर क्वार्टाईल अँड लोअर क्वार्टाईल. जर Q2 म्हणजे मीडियन जर फाइंड आउट करायला सांगितलं तरच फाइंड आउट करायचं, नाही तर Q1 आणि Q3 नेहमी फाइंड आउट करायचे. इथं डेसाईल मध्ये तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिलेलं असेल कोणता डेसाईल फाइंड आउट करायचे, तोच करायचा फक्त. सपोज सांगितलं तुम्हाला D5 फाइंड आउट करा, तर D5 इज इक्वल टू 5 इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवायडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आता क्वार्टाईल मध्ये काय लिहिता तुम्ही Q1, म्हणजे Q1 इज इक्वल टू 1च असतो तिथं, 1 इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवायडेड बाय 4th ऑब्झर्वेशन. इथं 10 का आहे, तर 10 इक्वल पार्ट्स मध्ये काय होतोय, डिवाइड होतोय. आणि इन जनरल मी केथ फॉर्म्युला फक्त दिलेला आहे. dk is equal to k into bracket n plus 1 divided by 10th observation. First, arrange the data in ascending order. First example, find D6 for the following data. Decile मध्ये जो decile तुम्हाला सांगितलेला आहे D1 to D9, जो सांगितला असेल तोच फाइंड आउट करायचा आहे. D10 आपण फाइंड करू शकत नाही, कारण सिरीज काय इनकम्प्लीट आहे. 10 ला 10 काय होतो, कॅन्सल होतो. फक्त 1 to 9 हे काय डेसाईल आहेत. तर काय फाइंड करायचे, फाइंड D6 फॉर द फॉलोइंग डेटा. डेटा काय दिलेला आहे, 11, 25, 20, 15, 24, 28, 19, 21. फर्स्ट काय करायचे, अरेंज द डेटा इन असेंडिंग ऑर्डर. असेंडिंग ऑर्डरने डेटा काय करायचे, फर्स्ट अरेंज करून घ्यायचे. तर फर्स्ट काय येणार, 11, 15, 19, 20, 21, 24, 25, 28. आणि n म्हणजे काय सांगितलेलं, टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. तर किती ऑब्झर्वेशन आहेत ते काउंट करायचे, म्हणजे n ची व्हॅल्यू काय, 8. आता तुम्हाला इन जनरल मी केथ फॉर्म्युला फक्त तुम्हाला समजण्यासाठी सांगितला होता. तर तो काय होता, dk इज इक्वल टू k इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवायडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आता तुम्हाला इथं काय सांगितलेलं आहे, तर D6, म्हणून k ची इथं फक्त काय लिहिला 6, म्हणजे D6 इज इक्वल टू 6 इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवायडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. तर 6 इंटू ब्रॅकेट n प्लस 1, n मीन्स टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. तर किती ऑब्झर्वेशन आहेत, 8, म्हणून n ची व्हॅल्यू काय लिहिली तिथं, 8 प्लस 1 डिवायडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. 6 into bracket 8 plus 1 means 9 divided by 10th observation. 6 into 9, 54 divided by 10th observation. आता 54 divided by 10, 10 ने 54 ला डिवाइड केल्यानंतर काय मिळणार आहे, 5.4th ऑब्झर्वेशन. हे काय आहे, डेसिमल मध्ये आहे 5.4 हे. आता हे तुम्हाला सॉल्व करायचे. तर आता इथं 5.4th ऑब्झर्वेशन सांगू शकत नाही आपण त्या डेटामध्ये. त्यासाठी काय करायचं, पहिलं फिफ्थ ऑब्झर्वेशन, म्हणजे पहिला फिफ्थ हा काय लिहायचा, सेपरेट लिहायचा. तर फिफ्थ ऑब्झर्वेशन प्लस डेसिमल मध्ये काय येणार आहे, 5 सोडून, तर 0.4 येणार आहे, प्लस 0.4 ब्रॅकेट मध्ये नेक्स्ट व्हॅल्यू मायनस प्रिव्हियस व्हॅल्यू. तर फिफ्थ नंतरची कोणती येणार आहे, 6 मायनस फिफ्थ ऑब्झर्वेशन. आता फिफ्थ ऑब्झर्वेशन चेक करायची त्या डेटामध्ये, कारण डेटा तुम्ही काय केलंय, असेंडिंग ऑर्डरने अरेंज केलेला आहे. तर फिफ्थ ऑब्झर्वेशन काय, 21, म्हणून तिथं काय लिहिलं मी, 21 प्लस 0.4 इंटू ब्रॅकेट सिक्स्थ ऑब्झर्वेशन काय, 24 मायनस फिफ्थ ऑब्झर्वेशन काय, 21. 21 प्लस 0.4 ब्रॅकेट 24 मायनस 21 म्हणजे 3. 3 इंटू 0.4, 1.2, आणि 21 प्लस 1.2 म्हणजे 22.2, म्हणजे D6 काय मिळाला, 22.2. डेसाईल मध्ये तुम्हाला दिलेले असतील, कोणता फाइंड करायचे तोच तुम्ही करायचा फक्त. नेक्स्ट एक्झाम्पल, कॅल्क्युलेट D2 and D8 for the following data.
25, 20, 45, 18, 7, 10, 32, 38, 12. First, arrange the data in ascending order. Ascending order ने डेटा काय करायचे अरेंज करून घ्यायचे. कॅल्क्युलेट काय करायचे तुम्हाला D2 and D8 म्हणजे D2 पण फाइंड करायचे आणि D8 पण फाइंड करायचे. D2 चा फॉर्म्युला येणार. आता इथे n बघा पहिले किती दिलेले आहेत तर ऑब्झर्वेशन किती आहेत 9 आहेत. डेटा दिलेला आहे ऑलरेडी तर D is equal to 2 into bracket n plus 1 divided by 10th observation. In general case हा फॉर्म्युला यूज करायचा. मग 2 into bracket 9 plus 1 divided by 10th observation. 2 into bracket 9 plus 1 10. म्हणजे 2 into bracket 10 divided by 10th observation. 10 ला 10 काय झाला कॅन्सल म्हणजे सेकंड ऑब्झर्वेशन. तर सेकंड ऑब्झर्वेशन चेक करायचं तुम्ही कोणतं आहे तर 7 नंतर काय आहे 10 म्हणून 10 हे काय झालं D2. मग D2 is equal to 10. आता काय नेक्स्ट फाइंड करायचं तर D8. D8 is equal to 8 into bracket n plus 1 divided by 10th observation. म्हणजे 8 into bracket n ची व्हॅल्यू 9. 9 plus 1 divided by 10th observation. 9 plus 1 10. मग 8 into bracket 10 divided by 10th observation. 10 ला 10 काय झाला कॅन्सल म्हणजे 8 ऑब्झर्वेशन काय मिळालं तर 38. D8 काय झाला 38 आणि D2 काय मिळाला 10. Next, decile for ungrouped data. If x1, x2 up to son xn are n variates and f1, f2 up to son fn be their corresponding frequencies. इथं काय दिलेलं असेल सेमच x1, x2 up to son xn हे n ऑब्झर्वेशन दिलेले असतील आणि त्याच्यासोबत काय असतील f1, f2 up to son fn ह्या काय असतील त्याच्या corresponding frequencies असतील. तर फ्रिक्वेन्सीची सम म्हणजे समेशन ऑफ fi इज इक्वल टू n म्हणजेच काय असणार आहे ते टोटल फ्रिक्वेन्सी असणार आहे. जर n हा ऑड असेल तर dk इन जनरल फक्त के फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. dk इज इक्वल टू k इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. n ऑड का तर कम्युनिटी फ्रिक्वेन्सी मध्ये डेसाइल क्लास चेक करताना इझी होण्यासाठी n आणि इवन आणि ऑड फक्त घेतलेला आहे. जर n हा ऑड असेल म्हणजे फ्रिक्वेन्सीची सम सपोज ऑड मिळाली तर फॉर्म्युला कोणता यूज करायचा आहे dk इज इक्वल टू k इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आणि जर n हा इवन असेल तर dk इज इक्वल टू k इंटू n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. कारण काय जर 11 हा ऑड मिळाला तर 11 प्लस 1 हा काय होतो 12 होतो आणि 12 ला 10 ने काय करायचं फक्त डिवाइड करायचे. Second, we have to prepare the table containing a column of cumulative frequency. म्हणजे तुम्हाला आणखीन एक्स्ट्रा कॉलम कोणता प्रिपेअर करायचे तर cumulative frequency लेस द्यांचा. Third point, the last value in this column is the total frequency. म्हणजे cumulative frequency चा जो लास्ट कॉलम आहे त्याची लास्ट व्हॅल्यू जी असेल ती काय असणार आहे टोटल फ्रिक्वेन्सी म्हणजेच तो n असणार आहे. आणि फोर्थ, द व्हॅल्यू ऑफ x इज दॅट द डेसाइल ऑफ करस्पॉन्डिंग कम्युनिटी फ्रिक्वेन्सी. आणि जो डीके मिळेल तुम्हाला तो कम्युनिटी फ्रिक्वेन्सी मध्ये चेक करायचा जस्ट ग्रेटर दॅन तर तो कोणता असेल त्याच्या करस्पॉन्डिंग जो एक्स असेल तो म्हणजेच काय असणार आहे तर डेसाइल असणार आहे. जसं क्वार्टाइल मध्ये फाइंड केलंय किंवा मीडियन मध्ये किंवा मोड मध्ये कम्युनिटी फ्रिक्वेन्सी जस्ट ग्रेटर दॅन चेक केली आणि त्याच्या करस्पॉन्डिंग जो एक्स असेल तो एक्स काय असणार आहे तर हा डेसाइल असणार आहे. तर फर्स्ट एक्झाम्पल कॅल्क्युलेट द 7th डेसाइल ऑफ द फॉलोइंग डेटा. आता 7th डेसाइल म्हणजे D7 हा तुम्हाला फाइंड करायचा आहे. डेसाइल मध्ये तुम्हाला कोणती व्हॅल्यू फाइंड करायची आहे ती सांगितलेली असेल तर इथं 7th डेसाइल फाइंड करायचे. 7th डेसाइल मीन्स D7 हा फाइंड करायचे. तर तुम्हाला काय दिले सोल्युशन मध्ये xi आणि fi. तर xi काय 0 1 2 3 4 5 6 7 8 9 फ्रिक्वेन्सीज काय 3 4 6 7 10 6 5 5 3 1.
आता XI लिहायचा, त्याच्यानंतर सोल्युशन मध्ये काय लिहायचं FI. फ्रिक्वेन्सीची सम काय मिळाली आहे तर 50 आणि कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मधली जो लास्ट कॉलम आहे कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा त्याची लास्ट व्हॅल्यू जी असेल तीच काय असणार आहे टोटल फ्रिक्वेन्सी. म्हणजे तो n काय मिळाला 50च मिळालाय कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. बघा आता कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी कशी फाइंड आउट करायची तर 3 काय लिहिलेलं आहे ॲज इट इज 3 + 4 7 7 + 6 13 13 + 7 20 20 + 10 30 30 + 6 36 36 + 5 41 41 + 5 46 46 + 3 49 आणि 49 + 1 50 म्हणजे लास्ट व्हॅल्यू काय मिळाली कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीची 50च मिळाली तो n आणि फ्रिक्वेन्सीची सम पण काय मिळाली 50च. म्हणजेच काय n म्हणजे समेशन ऑफ FI इज इक्वल टू टोटल फ्रिक्वेन्सी. आता तुम्हाला काय करायचे 7th डेसिमल फाइंड करायचे. तर 50 हा काय आहे पहिला चेक करायचं इवन आहे की ऑड आहे. तर इवन आहे. तर इवन असेल तर फॉर्म्युला काय सांगितलं इन जनरल केससाठी तर dk इज इक्वल टू k × n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. dk इज इक्वल टू k × n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आता d 7th डेसिमल तुम्हाला फाइंड करायचं म्हणजे k ची व्हॅल्यू काय लिहिणार 7. d7 इज इक्वल टू 7 × n ची व्हॅल्यू 50 सबस्टिट्यूट करायची डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आता 7 × 50 350 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आता 350 डिवाइडेड बाय 10 0 ला 0 काय होणार आहे कॅन्सल होणार आहे. फक्त काय राहणार तिथं 35th ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशन फ्रिक्वेन्सी मध्ये चेक करायचं कोणता आहे. 30 काय आहे हे लेस आहे आणि 36 हे काय जस्ट ग्रेटर दॅन कारण 35 इथं आहे का नाहीये म्हणून जस्ट ग्रेटर दॅन चेक केली तर ती कोणती आहे 36. मग 36 हा काय झाला तर डेसिमल क्लास झाला. त्याच्या करस्पॉन्डिंग x कोणता आहे तर 5 आहे म्हणून तो काय झाला d7 म्हणजे d7 ची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला 5 मिळाली. नेक्स्ट एक्झाम्पल कॅल्क्युलेट द 5th डेसाइल ऑफ द फॉलोइंग डेटा. इथं काय सांगितलंय 5th डेसाइल फाइंड आउट करायचे म्हणजे d5 ची व्हॅल्यू काय करायचंय फाइंड करायची. तुम्हाला काय दिले XI आणि FI. XI काय दिलेला आहे 2 4 6 8 10 आणि FI काय दिलेला आहे 3 6 4 1 2. सोल्युशन मध्ये काय लिहिणार XI FI FI म्हणजे फ्रिक्वेन्सीची सम करून घ्यायची ती किती मिळाली आहे 16 आणि काय फाइंड करायचंय कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन 3 ॲज इट इज 3 + 6 9 9 + 4 13 13 + 1 14 14 + 2 16 म्हणजे n पण काय मिळालं 16. 16 हा काय आहे इवन आहे. तर डेसिमलचा फॉर्म्युला कोणता यूज करायचा आहे dk इज इक्वल टू k × n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. k म्हणजे काय असणार आहे तर 5th तर d5 म्हणजे k ची व्हॅल्यू ही 5 येणार आहे. dk इज इक्वल टू k × n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आता d5 फाइंड करायचे म्हणजे d5 इज इक्वल टू 5 × 16 16 का तर फ्रिक्वेन्सीची सम काय मिळाली n ची व्हॅल्यू 16 5 × 16 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. 5 × 16 80 80 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. 80 डिवाइडेड बाय 10 0 ला 0 काय होणार आहे कॅन्सल म्हणजे 8th ऑब्झर्वेशन काय येणार तिथं 4. एथ ऑब्झर्वेशन काय मिळणार आहे 4 म्हणजे d5 ची व्हॅल्यू काय मिळाली 4.
Next, decile for grouped data. Let x1, x2 up to son xn are the mid values of the x variates and f1, f2 up to son fn with their corresponding frequency. म्हणजे x1, x2 up to son xn हा काय असतील तर मिड व्हॅल्यूज असतील. तुम्हाला काय दिलेलं असेल तिथे फक्त क्लास इंटरवल आणि f1, f2 up to son fn ह्या काय असतील त्याच्या corresponding frequency. Step first, find commutative frequency less than commutative frequency table first prepare करायचंय. Second, find kn divided by 10. k into n divided by 10 kada 10 हा काय तर 10 मध्ये डिवाइड होतो. n म्हणजे काय असणार आहे तर टोटल फ्रिक्वेन्सी असणार n म्हणजे आणि k म्हणजे काय तर कोणता डेसिल kth डेसिल इन जनरल तुम्हाला सांगितलेलं आहे dk जो सांगितला असेल तो तिथं k येणार म्हणून kn डिवाइडेड बाय जसं आपण Q3 फाइंड केलेलं क्वार्टाइल म्हणजे क्वार्टाइल Q3 काय होता तर थर्ड क्वार्टाइल म्हणून 3n डिवाइडेड बाय 4 लिहिला होता. कारण 4 पार्ट्स मध्ये डिवाइड होतो. n म्हणजे टोटल फ्रिक्वेन्सी आणि 3 कारण तिथं Q3 होता. थर्ड क्वार्टाइल म्हणून 3. इथं काय आहे जो डेसिल सांगितलेला असेल तो फक्त लिहायचा म्हणजे kn डिवाइडेड बाय 10. थर्ड काय टू डिटरमाइन द kth डेसिल फाइंड द कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जस्ट ग्रेटर दॅन kn डिवाइडेड बाय 10. म्हणजे कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा टेबल तुम्ही प्रिपेअर केलेला असेल तो kn डिवाइडेड बाय 10 तुम्ही फाइंड करायचा आणि तो कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मध्ये जस्ट ग्रेटर दॅन चेक करायचा आणि त्याच्या करस्पॉन्डिंग काय असणार आहे क्लास इंटरवल and class corresponding to this frequency is the decile class of the given distribution. म्हणजे जो कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जस्ट ग्रेटर दॅन तुम्ही घेणार आहे त्याच्या करस्पॉन्डिंग जो असेल तो काय असणार आहे क्लास इंटरवल तोच म्हणजे काय असणार आहे तर डेसाईल क्लास आणि फॉर्म्युला आहे इथं डेसाईलचा पण ग्रुप्ड डेटामध्ये सगळे फॉर्म्युले आहेत. dk इज इक्वल टू इन जनरल मी हा केथ साठी सांगितलेला आहे कारण तुम्ही डेसाईल हा कोणताही फाइंड करू शकता. कोणताही म्हणजे फक्त D1 to D9 पर्यंत जो सांगितलेला असेल तो तर dk इज इक्वल टू L1 प्लस kn बाय 10 मायनस cf डिवाइडेड बाय f इंटू c किंवा dk इज इक्वल टू L1 प्लस kn डिवाइडेड बाय 10 मायनस cf च्या इथं जरी m लिहिलं तरी चालेल कारण m म्हणजे काय असणार आहे कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन डेसिल क्लास जसं आपण काय लिहिलं क्वार्टाइल मध्ये m1 आणि f1 लिहिलेला तसं इथं m लिहिला तरी चालेल डिवाइडेड बाय f इंटू c वेअर L1 इज इक्वल टू लोअर लिमिट ऑफ डेसिल क्लास cf म्हणजे काय कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन डेसिल क्लास f म्हणजे काय असणार आहे फ्रिक्वेन्सी ऑफ डेसिल क्लास आणि c म्हणजे काय असणार आहे क्लास विड्थ किंवा क्लास इंटरवल ऑफ डेसिल क्लास. Next example, calculate d phi for the following distribution of monthly income of workers in a factory. म्हणजे वर्कर्सचं मंथली इन्कम आहे जो फॅक्टरी मधला तो तुम्हाला काय करायचंय फाइंड करायचंय म्हणजे डी फाय हा तुम्हाला फाइंड करायचा आहे. इन्कम काय दिलाय इन 1000 मध्ये आणि नंबर ऑफ पर्सन दिलेले आहेत. इन्कम म्हणजे काय असणार आहे क्लास इंटरवल आणि नंबर ऑफ पर्सन म्हणजे काय असणार आहे जे नंबर असतील ते नेहमी काय असणार आहेत त्याच्या करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सीज असणार आहेत. तर इन्कम काय 0 to 4, 4 to 8, 8 to 12, 12 to 16, 16 to 20, 20 to 24, 24 to 28, 28 to 32. नंबर ऑफ पर्सन काय दिलेले 10, 12, 8, 7, 5, 8, 4, 6. आता क्लास इंटरवल लिहायचं सोल्युशन मध्ये नंबर ऑफ पर्सन म्हणजे काय असणार आहे फ्रिक्वेन्सीज लिहायचं फ्रिक्वेन्सीची सम काय मिळणार आहे तिथं 60 मिळणार आहे आणि काय लास्ट प्रिपेअर करायचं तर थर्ड कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी कारण कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जे ग्रेटर दॅन जी व्हॅल्यू असेल तीच काय करणार आहे क्लास इंटरवल घेणार आहात. तर कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी फाइंड करायची फर्स्ट 10, 10 प्लस 12, 22, 22 प्लस 8, 30, 30 प्लस 7, 37, 37 प्लस 5, 42, 42 प्लस 8, 50, 50 प्लस 4, 54, 54 प्लस 6, 60 म्हणजे n
60 मिळाला आणि फ्रिक्वेन्सीची सम पण काय मिळणार आहे 60 मिळणार आहे. आता तुम्हाला काय फाइंड करायचं तर D5. आता तुम्ही डायरेक्टली फाइंड करू शकत नाही D5 हा, कारण त्याच्या करस्पॉन्डिंग जो कम्युनिटी फ्रिक्वेन्सी तुम्ही घेणार, कम्युनिटी फ्रिक्वेन्सी तिथे 30 मिळाली, मग तुम्ही काय करणार कम्युनिटी फ्रिक्वेन्सी मध्ये 30 चेक करणार, नसेल तर काय करणार जस्ट ग्रेटर दॅन आणि त्याच्या करस्पॉन्डिंग काय घेतो तुम्ही एक्स व्हॅल्यू. पण इथं एक्स आहे का तर नाहीये, इथं काय क्लास इंटरवल आहे. मग जो क्लास इंटरवल असेल तो फक्त काय झाला डेसाईल क्लास झाला आणि त्याचा फक्त फॉर्म्युला यूज करायचा आता ह्याच्यामध्ये. आता काय येणार 5n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. आता 5n डिवाइडेड बाय 10 का लिहिलेलं आहे तर डीकेचा फॉर्म्युला इन केथ साठी, तर डीके इज इक्वल टू kn डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. पण के कारण इथं काय सांगितलंय D5 म्हणजे काय येणार तिथं डीके इज इक्वल टू kn डिवाइडेड बाय 10th. k म्हणजे 5 म्हणजे 5n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. n म्हणजे काय असणार आहे तर फ्रिक्वेन्सीची सम, ती काय मिळालेली आहे 60 म्हणजे 5 इंटू 60 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. 5 इंटू 60 काय येणार आहे 300 डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन. 0 ला 0 काय होणार आहे कॅन्सल होणार आहे म्हणजे फक्त काय राहणार तिथं 13th ऑब्झर्वेशन. आता कम्युनिटी फ्रिक्वेन्सी मध्ये चेक करायचं 13th ऑब्झर्वेशन, तर 13th ऑब्झर्वेशन आहे का तर आहे, जर नसेल तर ग्रेटर दॅन घेतलं असतं, पण इथं 13th ऑब्झर्वेशन आहे. मग 13th ऑब्झर्वेशन जे आहे त्याच्या करस्पॉन्डिंग काय घेणार आहे क्लास इंटरवल, तर तो कोणता आहे क्लास इंटरवल 8 to 12. मग 8 to 12 हा काय झाला फक्त डेसाईल क्लास झाला. आता तुम्हाला फाइंड करायचंय D5, मग फॉर्म्युला काय D5 चा D5 is equal to L plus 5n divided by 10 minus CF divided by F into C. मग L म्हणजे काय लोअर लिमिट ऑफ डेसाईल क्लास. मग लोअर लिमिट काय येणार आहे 8 to 12. 8 हे काय झालं लोअर आणि 12 हे काय झालं अप्पर, म्हणजे लोअर लिमिट ऑफ डेसाईल क्लास काय झाला 8 झाला. CF म्हणजे कम्युनिटी फ्रिक्वेन्सी लेस दॅन डेसाईल क्लास. आता कम्युनिटी फ्रिक्वेन्सी कोणती घेतलेली 30च्या लेस काय येणार आहे कम्युनिटी फ्रिक्वेन्सी 22 म्हणून काय मिळाली इथं 22. सी म्हणजे काय येणार आहे क्लास विड्थ ऑफ डेसाईल क्लास. आता क्लास विड्थ म्हणजे डिफरन्स आहे, डिफरन्स नेहमी काही वेळेस 10 असू शकतो, नेहमी 10 असेल असं काही नाही, तुम्ही प्रत्येक एक्झाम्पल मध्ये चेक करायचं क्लास विड्थ. तर 16 to 4 0 to 4 मध्ये कितीचा डिफरन्स आहे, फक्त डिफरन्स हा नेहमी प्रत्येक एक्झाम्पल मध्ये सेमच असणार आहे. 2 to 4, 4 to 8, 8 to 12, 12 to 16. डिफरन्स किती 4 आहे म्हणून 6 मिळाला 4. प्रत्येक एक्झाम्पल मध्ये 10च मिळेल असे नाही, जसा क्लास इंटरवल दिलेला असेल तसं. काही वेळेस 0 to 5, 5 to 10 तेव्हा 5 चा डिफरन्स असणार आहे. तर इथं काय 4 चा डिफरन्स म्हणजे सी ची व्हॅल्यू काय मिळाली 4. आणि एफ म्हणजे काय असणार आहे फ्रिक्वेन्सी ऑफ डेसाईल क्लास. तर फ्रिक्वेन्सी ऑफ डेसाईल क्लास म्हणजे काय तर कम्युनिटी फ्रिक्वेन्सी कोणती घेतलेली 30च्या करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सी कोणती आहे 8 म्हणून फ्रिक्वेन्सी काय मिळाली तिथं 8 मिळाली. आता फक्त फॉर्म्युला मध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे कसं D5 is equal to L. L means लोअर लिमिट, लोअर लिमिट काय आहे 8 म्हणजे 8 प्लस 5n डिवाइडेड बाय 10 म्हणजे 5n डिवाइडेड बाय 10. तिथं सॉल्व्ह केलं तरी चालेल किंवा वर तुम्ही सॉल्व्ह केलेलं आहे 5n डिवाइडेड बाय 10th ऑब्झर्वेशन, ते काय मिळालं 30 म्हणजे डायरेक्ट तिथं 30 व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तरी चालेल. म्हणजे 30 मायनस CF म्हणजे काय येणार आहे 22 डिवाइडेड बाय 8 इंटू C म्हणजे 4. म्हणजे 8 मायनस 22 म्हणजे 8 डिवाइडेड बाय 8 इंटू 4. 8 ला 8 काय होणार कॅन्सल किंवा 8 इंटू 4 32 डिवाइडेड बाय 8 म्हणजे 8 प्लस 4 काय मिळालं 12 म्हणजे D5 काय मिळाला 12. हे काय झालेलं आहे डेसाईल. आतापर्यंत काय बघितलं डेसाईल फॉर रॉ डेटा, डेसाईल फॉर अनग्रुप्ड डेटा, डेसाईल फॉर ग्रुप्ड डेटा. ग्रुप्ड डेटा मध्ये फॉर्म्युला आहेत, सगळ्यांचे फॉर्म्युले सेमच आहे, फक्त केस साठी फॉर्म्युला लक्षात ठेवायचा.
म्हणजे क्वार्टाईल फॉर अनग्रुप्ड डेटा आणि डेसाईल फॉर अनग्रुप्ड डेटा. फक्त केससाठी लक्षात ठेवा इन जनरल फॉर्म्युला. नेक्स्ट आहे पर्सेंटाईल. पर्सेंटाईलचा अर्थ काय होतो? पर्सेंटाईल म्हणजे पर्सेंटेज. पर्सेंटेज आपण काय करतो? 100 मध्ये नेहमी करतो. म्हणजेच काय? तर पर्सेंटाईल मीन्स डिवाइड द व्हेरिएट्स इंटू 100 इक्वल पार्ट्स. नावामध्येच अर्थ आहे. क्वार्टाईल. क्वार्टाईल मीन्स 4. डेसाईल. डेसाईल मीन्स 10. Percentile means 100. Percentile means divides the variates into 100 equal parts. 100 equal parts मध्ये काय होतो? डिवाइड येतो. आणि पर्सेंटाईल हा कशाने डिनोट करायचे? तर P. म्हणजे हा डिवाइड कसा होणार आहे? P1, P2 अप टू सॉन P100. पण P100 हा आपण कॅल्क्युलेट करू शकत नाही. म्हणजे पर्सेंटाईल कुठून कुठपर्यंत येणार? P1, P2 अप टू सॉन P99. पर्सेंटाईल सुद्धा तुम्हाला दिलेला असेल कोणता फाइंड करायचा तो. पण रिलेशनशिप काय आहे? P22 म्हणजेच तो Q1 असणार आहे नेहमी. तोच काय असणार आहे? फर्स्ट क्वार्टाईल. P50 जो असेल P50 तो Q2 असणार आहे म्हणजे मीडियन. आणि P75 हा काय असणार आहे? Q3 म्हणजे काय असणार आहे? थर्ड क्वार्टाईल. P25, P50, P75 चं रिलेशन आहे कशासोबत? तर क्वार्टाईल सोबत. Q1, Q2 आणि Q3. पर्सेंटाईल म्हणजे काय करायचे? फक्त 100 इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड करायचे. फॉर्म्युले सेमच आहे. क्वार्टाईल, डेसाईल आणि पर्सेंटाईल. क्वार्टाईल मध्ये काय असणार आहे? 4 इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड करणार आहे. डेसाईल मध्ये 10 इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड करणार आहे. आणि पर्सेंटाईल मध्ये काय करणार आहे? तर 100 इक्वल पार्ट्स मध्ये काय करणार आहे? आपण डिवाइड करणार आहे. तर फर्स्ट percentile for raw data. Percentile for raw data. Let x1, x2 up to son xn are n variables. म्हणजे x1, x2 up to son xn हे तुम्हाला n ऑब्झर्वेशन्स दिलेले असतील. n म्हणजे काय असणार आहे? टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन असणार आहेत. तर फर्स्ट काय करायचे? अरेंज द डेटा इन असेंडिंग ऑर्डर आणि काय pk is equal to k into bracket n plus 1 divided by 100 ऑब्झर्वेशन. जसं तुम्ही डिवाइड लिहिलेलं 4, 10 तसंच इथं फक्त काय असणार आहे? 100. आणि n म्हणजे काय असणार आहे? टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. आता तुम्हाला सांगितलं P5 फाइंड करा. तर P5 is equal to 5 into bracket n plus 1 divided by 100 observation. First example, find P30 for the following data. Data काय दिलेला आहे? 10, 14, 36, 25, 15, 21, 29, 17. First arrange the data in ascending order. असेंडिंग ऑर्डरने डेटा काय करायचं? इथं अरेंज करायचं. म्हणजे 10, 14, 15, 6, 21, 25 तर 8. तुम्हाला काय फाइंड करायचंय? P30. मग P30 is equal to 30 into bracket 8 plus 1 divided by 100 ऑब्झर्वेशन. तुम्हाला पर्सेंटाईलचा मोस्टली यूज कशामध्ये होतो? स्कोर इन टेस्ट किंवा स्कोर इन एक्झाम. म्हणजे तुम्हाला तुमचं ॲव्हरेज फाइंड करण्यासाठी काय करू शकतो आपण? पर्सेंटाईलचा जास्त यूज करतो. आता समज 12 स्टुडंटचे मार्क्स आपल्याला फाइंड करायचे. तर काय करता तुम्ही? तर 12 हा काय झाला? तर स्टुडंट आहेत. ते नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे याची व्हॅल्यू 12 येणार आहे. के म्हणजे काय येणार आहे? तर तुम्ही किती स्टुडंटचा डेटा फाइंड करायचा तो के. म्हणजे किती पर्सेंटेज काढणार आहे तुम्ही त्यांचे? 50% आणि 50% पर्सेंट याचा अर्थ काय होतो? 100 म्हणून डिवाइडेड बाय काय लिहिलं? 100. त्या एक्झाम्पल मध्ये बघा P30 is equal to 30 into bracket 8 plus 1 divided by 100 ऑब्झर्वेशन. म्हणजे 3 into 8 plus 1 9 म्हणजे into 9 divided by 100 ऑब्झर्वेशन. आता काय केलं? 30 into 9 म्हणजे 270 divided by 100 ऑब्झर्वेशन. 0 ला 0 काय होणार आहे? कॅन्सल. म्हणजे 27 divided by 10th ऑब्झर्वेशन. 27 divided by 10 म्हणजे काय होणार? 2.7th ऑब्झर्वेशन. आता 2.7 हे काय झालं? फ्रॅक्शन मध्ये आहे म्हणजे डेसिमल मध्ये आहे. तर तुम्हाला ते फाइंड आउट करायचं. तर 2.7th ऑब्झर्वेशन तुम्ही डायरेक्टली सांगू शकत नाही. तर तुम्ही काय करायचे? फर्स्ट काय? सेकंड ऑब्झर्वेशन प्लस डेसिमल मध्ये काय येणार आहे? 0.7 ब्रॅकेट थर्ड ऑब्झर्वेशन मायनस सेकंड ऑब्झर्वेशन.
सेकंड ऑब्झर्वेशन प्लस डेसिमल मध्ये काय येणार 0.7 थर्ड मायनस सेकंड ऑब्झर्वेशन. आता सेकंड ऑब्झर्वेशन तिथं काय होतं 14 म्हणून लिहिला 14 प्लस 0.7 ब्रॅकेट 15 मायनस 4 14 प्लस 0.7 15 मायनस 4 1 into 0.7 0.7 14 plus 0.7 काय येणार आहे 14.07 आला असेल ते म्हणजे P30 काय मिळाला 14.0 नाही म्हणे रेज Second example, find the value of P15 from the following data. आता काय फाइंड करायचे P50 फाइंड करायचे. डेटा काय दिलेला आहे 11 4 2 7 8 3 6 4 4. फर्स्ट अरेंज डेटा इन असेंडिंग ऑर्डर. असेंडिंग ऑर्डर डेटा काय करायचे फर्स्ट अरेंज करायचे 2 3 4 4 4 6 7 8 11 म्हणजे यांची व्हॅल्यू काय मिळाली तिथं 9. काय फाइंड करायचंय P50 म्हणजे P50 इज इक्वल टू ब्रॅकेट 50 इंटू ब्रॅकेट n प्लस 1 डिवाइडेड बाय 100 ऑब्झर्वेशन. n म्हणजे काय आहे 9 9 प्लस 1 डिवाइडेड बाय 100 ऑब्झर्वेशन. 50 9 प्लस 1 10 म्हणजे 50 इंटू 10 डिवाइडेड बाय 100 ऑब्झर्वेशन. तिथं काय होणार आहे 50 इंटू 10 500 डिवाइडेड बाय 100 ऑब्झर्वेशन. 0 ला 0 0 ला 0 काय होणार कॅन्सल. फक्त काय होणार तिथं फिफ्थ ऑब्झर्वेशन. आणि डेटा तुम्ही असेंडिंग ऑर्डरने अरेंज केलेला आहे त्यातलं तुम्ही फिफ्थ ऑब्झर्वेशन कोणतं आहे ती लिहायचं. तर 4 हे काय आहे फिफ्थ ऑब्झर्वेशन म्हणजे P50 ची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला 4. Group data and percentile for group data we have to discuss the next lecture. Stop the lecture.